आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे राम। कारण जलयुक्त शिवार योजना ही महाराष्ट्राला काम देणे योजना आहे अध्यक्ष। अध्यक्ष म्हणजे ज्या ज्या गावांमध्ये जलयुक्त शिवार योजनेचं काम झालं अध्यक्ष, त्या त्या गावातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं अध्यक्ष महोदय, त्या गावातल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय जलयुक्त शिवार योजना माझी तर अशी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना, या महाराष्ट्रातल्या सर्व गावांमध्ये जलयुक्त शिवार योजना आपण राबवावी। अध्यक्ष महोदय मी या जलयुक्त शिवार योजनेच्या संदर्भामध्ये एकच विनंती करतो, माननीय राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, आपण आता नद्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण या ठिकाणी करू लागलो, पण त्या पलीकडच्या साईडला शेतकऱ्यांच्या शेताला जाण्यासाठी आता रस्त्याचा प्रश्न निर्माण करू लागतो। अध्यक्ष महोदय आता जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये सुगावला माननीय मुख्यमंत्री महोदयाला मी विनंती केलेली होती की नांदेड जिल्ह्यामध्ये सुगावला महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं काम जर कुठं असेल ते सुगावला काम सुगावला असेल लोकांच्या म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये। अध्यक्ष महोदय खेळते ठेल माता ते पायता हे कामं माझ्या मतदारसंघामध्ये जलयुक्त शिवार योजनेमध्ये पूर्ण झालेले आहे। मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला विनंती करणार आहे की हे जे कामं आमच्याकडे झालेले आहेत ते कामं पाहण्यासाठी आपण एकदा यावं, त्या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्याला आणि मी विनंती करून या ठिकाणी ह्या मागण्याला पाठिंबा देऊन माझं लांबत चाललेलं भाषण थांबवतो। जय हिंद जय महाराष्ट्र।